मसाल्याच्या डब्यामध्ये जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि त्याच जोडीला धना जिरा पावडर देखील आपली असतेच. धना जिरा पावडर शिवाय मसाल्याचा डबा जो आहे तो अपूर्ण आहे. तर आज आपण बनवणार आहोत धना जिरा पावडर. धना जिरा पावडर बनवायला घरच्या घरी खूप सोपी आहे. काही आपण बनवताना आणि स्टोअर करताना काही काळजी घेतली तर वर्षभर ही व्यवस्थित टिकते, अजिबात खराब देखील होत नाही. आणि आपण स्वतः घरी बनवतो म्हटले आपण चांगल्या क्वालिटीचे धने वापरतो, त्यात व्यवस्थित साफसफाई करतो. त्याच्यामुळे क्वालिटीचं किंवा काही भेसळीचं टेन्शन आपल्याला अजिबात राहत नाही. आणि त्यामुळे ही धना जिरा पावडर जी आहे ती घरी खूप सुंदर बनते. तर धना जिरा पावडर बनवायला आपण सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धना जिरा पावडर बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो धने घेतलेले आहे. धना जिरा पावडर आपल्याला रेग्युलर किचनमध्ये लागतच असते, त्यासाठी आपण वर्षभर देखील बनवून एकदम ठेवतो. ही पावडर बनवताना आपण काही काळजी घेतली आणि व्यवस्थित स्टोअर केली तर वर्षभर ही व्यवस्थित टिकते, अजिबात खराब होत नाही. तर सगळ्यात आधी हे जे धने आहेत मी एक दिवस कडकडीत उन्हामध्ये तापवून घेतलेले आहे, जेणेकरून त्यात काही कीड असेल तर ते पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर धने मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत, त्यामुळे जर त्याच्यामध्ये काही बारीक माती असेल तर ते निघून जातील. आणि निवडले देखील आहेत. मोठे खडे असतात ते कधी कधी चाळणीने निघत नाहीत, त्याच्यामुळे ते निवडून घेणे देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर कधी कधी ह्याच्यामध्ये धण्याच्या काड्या देखील असतात, त्यासाठी आपण हे निवडून घेतलेले आहे. आणि धने आपले एकदम स्वच्छ झालेले आहेत, अजिबात त्याच्यामध्ये आता कचरा राहिलेला नाही आहे. इथे मी पॅन गरम करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडे थोडे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. धने भाजताना गॅस जो आहे लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचे आहे. त्याच्यामुळे काय होतं, धने खाली जळणार नाही. आणि लो फ्लेमवर आहे म्हटल्यावर हे आतून व्यवस्थित भाजले जातात. धने आपले भाजत आलेले आहे. इथे कलर जो आहे धन्यांचा चेंज व्हायला लागलेला आहे. आणि दुसरं म्हणजे धने जसे भाजले जातात तसं त्यांचा एक सुगंध यायला सुरुवात होतो. तर धने आपले भाजून झालेले आहे, खूप छान सुगंध देखील यायला लागलेला आहे. तर आपण हे काढून घेऊया. राहिलेले धने देखील आपण थोडे थोडे करून भाजून घेणार आहोत. धने भाजताना खूप जास्त एकत्र धने घेऊन भाजायचे नाहीत, त्यामुळे काय होतं, धने जे आहेत ते व्यवस्थित भाजले जात नाही. त्यामुळे भाजताना हे थोडे थोडे घेऊन भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झाल्याच्या नंतर मी एका परातीमध्ये हे सगळे ओतून घेतलेले आहे, थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण भाजून घेणार आहोत जिरं. जिरे खूप पटकन भाजले जातात, तर गॅस जो आहे लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. मी इथे अर्धा किलो धन्यांसाठी 125 ग्रॅम जिरे वापरलेले आहेत. जिरे देखील भाजून झालेले आहेत. आपण हे धान्यांवरती असे मिक्स करून घेऊया. धना जिरा पावडर बनवण्यासाठी मी फक्त धने आणि जिऱ्यांचा तिथं वापर केलेला आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही गरम मसाल्याचा इथं वापर केलेला नाही, कारण गरम मसाला जो आहे आपल्या मसाल्यांमध्ये बनवलेलाच असतो. आता हे भाजून घेतलेले धने आणि जिरे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे आणि मग आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये देखील खूप मस्त अशी पावडर होते. धने आणि जिरे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे थोडे थोडे घेऊन बारीक करून घेणार आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, ते पाहू शकता. एकदम बारीक अशी ही धना पावडर वाटली गेलेली आहे, ती पाहू शकता. तरी देखील आपण चाळणीने चाळून घेणार आहोत, त्यामुळे काय होईल, सगळी पावडर जी आहे ती एकसारखी होईल. मी एकदम बारीक पावडर वापरते, त्याच्यामुळे मी सुजीच्या चाळणीचा इथं वापर केलेला आहे. तुम्हाला थोडीशी पीठ चाळायची चाळणी आहे, त्याचा वापर करायचा असेल तर त्याने देखील तुम्ही चाळून घेऊ शकता. चाळून जे वरती राहिलेले आहे ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकत आहे. आणि धने देखील थोडे थोडे ॲड करून हे धण्याबरोबर आपण पुन्हा बारीक करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सगळी धना जिरा पावडर मिक्सरमध्ये वाटून चाळून घेतलेली आहे. धना जिरा पावडर वाटल्याच्या नंतर त्याचा सुगंध जो आहे पूर्ण घरभर पसरलेला आहे. चाळून घेतल्यामुळे पावडर जी आहे एकदम मस्त झालेली आहे, एकसारखं टेक्स्चर आलेलं आहे. तर ही पावडर आपली तयार झालेली आहे. तर वाटून घेतल्याच्या नंतर ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, मग आपण ही स्टोअर करायची आहे. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये आपण ही भरून ठेवू शकतो. तर धना जिरा पावडर आपण सुक्या भाज्या जसं की गवारीची भाजी आहे, सुकी मटकी आहे, या व्यतिरिक्त काळा मसाला, कांदा लसूण खोबरं वाटण घालून जे करतो त्याच्यामध्ये देखील धना जिरा पावडर आपण वापरू शकतो. या व्यतिरिक्त अजून बऱ्याचशा भाज्या आहेत ज्याच्यामध्ये धना जिरा पावडरचा वापर होतोच होतो. तर घरच्या घरी आपली धना जिरा पावडर बनवून तयार आहे. स्टोअर करताना आणि बनवताना काही व्यवस्थित काळजी घेतली तर ही वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. तर यावर्षी तुम्ही या पद्धतीने धना जिरा पावडर घरी बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
ही पावडर वापरून भाज्या बनवून पहा, तुम्हाला टेस्ट जी आहे ती नक्कीच आवडेल. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किती किचनला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.